आलू पराठा तर आपण नेहमीच करत असतो, पण आज आपण याच आलू पराठ्याला प्रोटीन रिच कसा बनवता येईल ते पाहूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेलं आहे। यासाठी हे मध्यम आकाराचे 7 बटाटे 2 भाग करून घेतलेले आहेत। आता हे स्वच्छ धुवून घेऊ। कुकरमध्ये प्लेट बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे। आता यामध्ये बटाट्याचा डब्बा ठेवून यावर प्लेट झाकून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। बटाटे स्वच्छ धुतल्यामुळे ओले होतात, त्यामुळे कुकरमध्ये लावताना पाणी न टाकता वाफेवर होतात। तुम्ही हे बटाटे वरण भातासोबत पण लावू शकता। हे बटाटे उकडून थंड झालेले आहेत। आता आपण याची सालं काढून घेऊ। अशी सर्व बटाट्याची साल काढून घेऊ। सर्व बटाट्याची साल काढून झालेली आहेत, खिसून घेऊ। हा बटाटा आपण स्मॅश करून पण घेऊ शकतो, पण छोटे छोटे तुकडे राहतात स्मॅश केल्यामुळे, एकदम प्लेन होत नाही आणि त्यामुळे आपण जो मसाला टाकणार आहे ह्याच्यामध्ये तो सर्व भाजीला व्यवस्थित लागणार नाही आणि पराठा लाटताना फुटू शकतो। सर्व बटाटे किसून झालेले आहेत। आता आपण ह्याची भाजी करून घेऊ। पॅन गरम झालेला आहे, यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊ। तेल गरम झालेलं आहे, यामध्ये पाव टीस्पून जिरं टाकून घेऊ। जिरं झालेली आहेत, यामध्ये पाव कप कांदा टाकून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता। कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊ। कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे। आता यामध्ये आपण खिसून घेतलेला बटाटा टाकून घेऊ। बटाटा आणि कांदा परतवून झालेला आहे। आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ। 1 टीस्पून धने जिरे पावडर, अगदी थोडासा गरम मसाला, 1 टीस्पून लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पाव टीस्पून हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे। हे व्यवस्थित मिक्स करून घ्या। मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, यामध्ये पनीर टाकून घेऊ। हे 200 ग्राम पनीर खिसून घेतलेलं आहे। आपण आलू पराठा तर नेहमीच बनवत असतो, पण आज आपण आलू चीज पनीर पराठा करतोय। त्यासाठी हे 100 ग्राम चीज आणि 200 ग्राम पनीर यामध्ये टाकलेलं आहे। फक्त पनीरचा पराठा केला तर तो कोरडा होतो, त्यामुळे मी हे कॉम्बिनेशन केलेलं आहे। हे मी पिझ्झा चीज घेतलेलं आहे, याऐवजी तुम्ही प्रोसेस चीज पण घेऊ शकता। चीज आणि पनीर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ। गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा। 1-2 मिनिट झालेले आहेत। चीज आणि पनीर मस्त मिक्स झालेलं आहे। मस्त वास येतोय चीज आणि पनीरचा। गॅसचा फ्लेम बंद करून थंड करून घेऊ। ही पराठ्याची भाजी थंड झालेली आहे। जशी ही भाजी नरम झालेली आहे तसंच पीठ नरम मळून घ्यायचं आहे। हे 1 कप गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे। आता यामध्ये अजून 1 कप गव्हाचं पीठ आणि यामध्ये पाव कप बेसन घेऊ। हे दोन्ही पीठ मी चाळून घेतलेले आहे। आता यामध्ये अर्धा टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून जिरं, 2 टीस्पून लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लसूण पेस्ट, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घेऊ।
पिठामध्ये सर्व मसाले टाकल्यामुळे पराठ्याची टेस्ट खूपच मस्त लागते। जशी भाजी नरम झालेली आहे तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे। असं नरम पीठ मळल्यामुळे पराठा लाटताना फुटत नाही, भाजी पण भरपूर भरता येते आणि पराठा पण नरम होतो। आता यावर थोडंसं तेल लावून घेऊ आणि पीठ 5 मिनिट झाकून ठेवू। 5 मिनिट झालेले आहेत, पीठ भिजलेलं आहे छान। आता आपण याचे पराठे करायला घेऊ। पोळपाटावर थोडंसं पीठ घेऊन पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याची पारी करून घ्यायची आहे। जशी आपण पुरणपोळीसाठी करतो तशीच पारी करायची आहे। आता यामध्ये अशी भरपूर भाजी भरून घ्यायची आहे, म्हणजे पराठा खूप छान लागतो। आणि हे असं बंद करून घ्यायचं। थोडंसं पीठ वरती लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा। पराठा थोडंसं जाडसरच लाटायचा आहे, म्हणजे चीज बाहेर येणार नाही। असे सर्व पराठे लाटून घेऊ। तवा गरम झालेला आहे, गॅसचा फ्लेम लो करून यावरती थोडंसं बटर लावून घेऊ। पिठाची बाजू खालती असा हा पराठा टाकून घ्यायचा आहे। साधारणतः 1 मिनिट खालची बाजू भाजून घ्यायची आणि थोडंसं बटर लावून घ्यायचं वरच्या बाजूला, किंवा तेल पण लावू शकतो। आता हा पराठा आपण पलटवून घेऊ। गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे। हाय फ्लेम केला तर पराठा करपू शकतो। असं थोडंसं बटर लावून घेऊ, म्हणजे पराठा मस्त दिसेल आणि मुलांना खूप आवडेल बटरची टेस्ट। दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घेऊ। दोन्ही बाजू अशा छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे पराठा छान लागतो, वरची बाजू क्रिस्पी लागते। गॅसचा फ्लेम लो करून अशा कडा दाबून हा पराठा भाजून घ्यायचा, म्हणजे कडेला कच्चा राहणार नाही। आपला हा पराठा तयार आहे, मस्त वास येतोय। हलकेसे बबल्स आलेले आहेत, यावरती थोडंसं बटर लावून घेऊ। थोडा हलक्या हातानेच करायचा आहे, यामध्ये चीज आणि पनीर असल्यामुळे एकदम सॉफ्ट होतो पराठा, मस्त होतो। गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत आपल्याला हा खरपूस भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंनी। एवढ्या साहित्यामध्ये साधारणतः 12 ते 14 पराठे होतील। गॅसचा फ्लेम बंद करून पराठा काढून घेऊ। हा प्रोटीन रिच टेस्टी चीज पनीर आलू पराठा तयार आहे। यावर थोडंसं बटर टाकून खायचं, म्हणजे अजूनच मस्त लागतो। ग्रीन चटणी सोबत किंवा सॉस सोबत पण मस्त लागतो।
आणि नुसता खाल्ला तरी खूप छान लागतो। तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।